नमस्कार मंडळी, कसे आहात? तुम्ही बरे आहात ना? मला माहिती तुम्ही बरेच असणार, खूप छान असणार. तर आज सकाळपासून ब्लॉग टाकला नाही आहे, तर खूप कसं तरी होत होतं. खरं तर आज बाहेर गेली होती, त्यानंतर मग केकच्या ऑर्डर होत्या, स्वयंपाक करण्यात खूप वेळ गेला. मग विचार केला की आता केक झालेच आहेत, काम बाकी आहे अजून, पण जे दोन केक झालेत ते तुम्हाला दाखवू की मी कोणते केक केले, कसे केले, आणि तुमच्याशी 2 मिनटं भेटू म्हणजे छान वाटेल. ब्लॉग उशिरा येतो आहे. खरं तर माझ्या ब्लॉगचा टायमिंग असा फिक्स नाही आहे, कारण की घरात लहान मुलं आहेत आणि त्यामुळे मग रुटीन असं काही फिक्स नसतं. तर आणि आता तर सुट्ट्या पण लागल्या आहेत शाळेला, त्यामुळे मग मुलं घरी असल्यानंतर तर ब्लॉग करणं म्हणजे खूप अवघड होतं खरं तर. पण तुम्हाला रोज भेटण्याची सवय, त्यामुळे म्हटलं की आज उशिरा का असेना आपण ब्लॉग टाकूया. तुम्हाला ब्लॉग मी केव्हा टाकते हे माहीत करायचं असेल तर बेल आयकॉनला ऑल करा, म्हणजे तुम्हाला मी ब्लॉग टाकल्याबरोबर नोटिफिकेशन येईल. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर मी तुम्हाला केक्स दाखवते, मी तुम्हाला कॅमेरा उलटा करून दाखवते म्हणजे तुम्हाला जास्त क्लिअर दिसेल. तर हे आहेत आजचे केक्स. हा अजून करायचा आहे मला, याचं फाउंडेंटचं काम आहे जो मला थोडा उशिरा द्यायचा आहे, पण हे दोन मला लवकर द्यायचे होते तर मग मी हे रेडी केलेले आहेत. हा व्हाईट फॉरेस्ट आहे 1/2 kg, हा अर्जंट ऑर्डरमध्ये आला आहे, सो मी पटकन त्यांना रेडी करून दिला जसा मला पॉसिबल झाला. आता तो मला डिलिव्हर करायचा आहे 1-5 मिनटात. आणि हा फुटबॉल थीम व्हॅनिला फ्लेवर केक आहे आणि फुटबॉल थीम केक आहे. तर तुम्ही बघू शकता की हा 1.5 किलोचा आहे केक. हा केक 1.5 किलोचा आहे, हा 1/2 किलोचा आहे आणि हा पण 1/2 किलोचा आहे. पण ते मोल्ड आपण जसे घेतो ना त्यानुसार आपला हे दिसतं. आता हा मोल्ड थोडा पसरट दिसतो आहे आणि हा थोडा केक हायड्रेट दिसतो आहे, तर इंचेसनुसार थोडाफार फरक असतो. हा 5 इंच आहे आणि हा 6 इंच आहे, म्हणून हे केक्सचे हा फ्लॅट दिसतो आहे आणि हा हायड्रेट दिसतो आहे. आणि ह्या केकला मी खालचा जो टीन वापरला आहे तो मी 8 इंचचा वापरला आहे आणि वरती डॉल मोल्ड आहे तो मी वापरला आहे आणि व्हिप्ड क्रीममध्येच केला आहे, बिकॉज फॉन्डंट काही काहींना नाही आवडत. तर मी केकची पॅकिंग कशी केली ते मी तुम्हाला दाखवते. तर बघू शकता हा केक हाईट आहे, या केकला बरीच हाईट असल्यामुळे मी याला विंडो बॉक्स दिलेला आहे, म्हणजे हा केअरफुली हँडल होईल. आणि हा आपला नॉर्मल बॉक्स आहे, कारण की याची हाईट नॉर्मल आहे 1/2 kg. आणि याला मी थँक्यू स्टिकर दिलेला आहे आणि नाईफ देते. तर मी हे असं पॅक करते आणि याला पण सेम, याला पण सेम हँडमेड विथ लव असं मी स्टिकर लावलेलं आहे आणि नाईफ देते. फक्त बॉक्स घेताना ज्यावेळी माझे हायटेड केक असतात किंवा काही थीम केक असतात तर त्यांना शक्यता मी हे असं पॅक करते. तर हे होते माझे आजचे केक्स आणि मला अजून एका केकवर फॉन्डंटचं काम करायचं आहे. तो केक पूर्ण झाला की मी उद्या तुम्हाला दाखवेल की तो पूर्ण झाल्यावर कसा दिसतो. आणि आता तो कसा दिसतो आहे तुम्हाला कंपॅरिझन करून कळेल की पूर्ण रेडी झाल्यावर केक किती छान दिसतो आहे ते. गर्मी खूप वाढली आहे त्यामुळे काम करायलाही खूप अवघड होतं आहे किचनमध्ये स्पेशली. तर थोडा वेळ काम केलं की ब्रेक घेते, नाहीतर इथे मुंबईच्या वातावरणामुळे काय होतं ना खूप घाम टपकतो आहे, तर ते नको व्हायला. आपल्याला हायजीन पण मेंटेन करायची, त्यामुळे थोडा केक केला की ब्रेक घ्यायचा, थोडा मस्त फुल फॅनखाली किंवा ACमध्ये बसायचं. सहसा आम्ही दिवसा AC मी नाही लावत, मी फॅनच यूज करते बिकॉज हॅबिच्युअल व्हायचं नाही आहे फुल डे AC साठी. तर मस्त फॅन लावते, थोडा वेळ बसते, तर असं काम चाललं आहे मस्त रमत गमत, त्यामुळे पूर्ण दिवस माझा गेला. गर्मी खूप वाढली आहे त्यामुळे काम करायलाही खूप अवघड होतं आहे किचनमध्ये स्पेशली. तर थोडा वेळ काम केलं की ब्रेक घेते, नाहीतर इथे मुंबईच्या वातावरणामुळे काय होतं ना खूप घाम टपकतो आहे, तर ते नको व्हायला. आपल्याला हायजीन पण मेंटेन करायची, त्यामुळे थोडा केक केला की ब्रेक घ्यायचा, थोडा मस्त फुल फॅनखाली किंवा AC मध्ये बसायचं. सहसा आम्ही दिवसा AC मी नाही लावत, मी फॅनच यूज करते बिकॉज हॅबिच्युअल व्हायचं नाही आहे
फुल डे एसीसाठी, तर मस्त फॅन लावते, थोडा वेळ बसते, तर असं काम चाललं आहे मस्त रमत गमत, त्यामुळे पूर्ण दिवस माझा गेला. गर्मी खूप वाढली आहे त्यामुळे काम करायलाही खूप अवघड होत आहे किचनमध्ये स्पेशली. तर थोडा वेळ काम केलं की ब्रेक घेते, नाहीतर इथे मुंबईच्या वातावरणामुळे काय होतं ना, खूप घाम टपकतो आहे, तर ते नको व्हायला. आपल्याला हायजीन पण मेंटेन करायची, त्यामुळे थोडा केक केला की ब्रेक घ्यायचा, थोडा मस्त फुल फॅनखाली किंवा ए सीमध्ये बसायचं. सहसा आम्ही दिवसा ए सी मी नाही लावत, मी फॅनच यूज करते बिकॉज हॅबिच्युअल व्हायचं नाही आहे फुल डे ए सीसाठी. तर मस्त फॅन लावते, थोडा वेळ बसते, तर असं काम चाललं आहे मस्त रमत गमत, त्यामुळे पूर्ण दिवस माझा गेला. उन्हाळ्यासाठी स्पेशल तुम्ही काय करता नक्की शेअर करा. आमचं तर सध्या चाललं आहे लिंबू पाणी पन्ह हे सगळं घेणं. मी पन्ह लिंबू पाणी लस्सी मीन्स उन्हाळ्याचे जे ड्रिंक आहे त्याच्या पण रेसिपीज मी लवकरच शेअर करते. पण हा वीक पूर्ण बड्डे वीक, बड्डेमध्ये बड्डे वीक असल्यामुळे पूर्ण वीक माझा जवळजवळ पूर्ण बिझी होता आणि खूप काम होतं. तर उद्या पण मला ऑर्डर आहे आणि माझा पण बराच दिवस जाणार आहे. पण मी उद्याच्या ब्लॉगसाठी थोडा उशीरच टाकेल, पण मी तुम्हाला पूर्ण तो केक किती के जीचा आहे, त्याचं कॉस्टिंग, तुम्ही कितीला दिला, आपल्याला किती पडतात, क्रीम किती लागलं, हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे उद्या. आणि आजचे जे केक्स आहेत, एक मिनटं मी तुम्हाला दाखव, आणि आजचे हे जे केक्स आहेत, आजचे हे जे केक्स आहेत, तर हे केक्सला क्रीम किती लागलं, ह्या केक्सला मला पूर्ण एक व्हिप्ड क्रीम लागलेलं नाही आहे कारण की क्रीम कमी यूज करते मी लेअर्समध्ये, प्रयत्न करते म्हणजे कंपॅरेटिवली बाहेरपेक्षा. आणि एकतर चॉकलेट केक होता त्यामुळे पण, आणि म्हणजे त्यात ना फक्त 1/4 क्रीम उरेल पूर्ण ट्रोकोलाइटचं मी जे यूज केलेलं आहे, पूर्ण 1/4 क्रीम काढलं तर मला 3/4 क्रीम लागलेलं आहे 1.5 किलो केकला, 1/2 kg आणि म्हणजे टोटल मला 2 किलो केकला. एक ट्रोकोलाइट पूर्ण लागलेलं नाही आहे. तर उद्या 2.5 किलो केक आहे, तर मी तो कसा बनवणार आहे, कोणता टिन यूज केला आहे, किती क्रीम लागलं आहे, त्याचं कॉस्टिंग काय, हे सगळं मी तुम्हाला डिटेल्समध्ये उद्याच्या व्हिडिओमध्ये टाकते. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, बाय.